राजधानी पणजी ट्रॅफिक जामने त्रस्त असतानाच राजकीय चर्चेचा धुरळा जोरात उडतोय. भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस बी.एल. संतोष यांच्या धावत्या गोवा भेटीनं काँग्रेसमधून भाजपात आलेल्या फुटीर आमदारांच्या आशा पल्लवित झाल्यात. दुसरीकडे उरली सुरली काँग्रेस शिल्लक राहिली की नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. आपनं तर आणखी 2 काँग्रेस आमदार भाजपाच्या वाटेवर असल्याचा आरोप करत या राजकीय चर्चेला आणखी हवा दिली आहे. एप्रिल महिन्यातच ऊन वाढल्यामुळं वातावरण सध्या गोव्यात तापलंय. राजधानी पणजीत स्मार्ट सिटी आणि G20ची कामं सुरू असल्यामुळं नागरिकांच्या डोळ्यातली धूळ काही निघत नाहीये. अशातच भाजपाचे राष्ट्रीय नेते बी.एल. संतोष कर्नाटकाच्या विधानसभा निवडणुकांसाठी गोव्यावरून जात होते. दाबोळी विमानतळावर त्यांनी विश्रांती घेत काही स्थानिक नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत आणि याच दरम्यान त्यांनी फोनाफोनी केली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळ बदलाच्या चर्चेला वेग आलाय. दुसरीकडे काल आम आदमी पक्षानं आपल्या कार्यालयात पत्रकार परिषद घेत काँग्रेसचे 2 आमदार येत्या रविवारपर्यंत भाजपावासी होतील असा खळबळजनक आरोप केलाय. अलीकडच्या काळातील भाजपाजवळचे आमदार कोण हे तुम्हीच तपासा आणि तुम्हीच ठरवा असंही आपचे निमंत्रक अमित पालेकर यांनी म्हटलंय. सध्या काँग्रेसमधून फुटून आलेल्या 8 आमदारांपैकी 5 आमदारांचे ठिकठिकाणी पदे देऊन समाधान करण्यात आलंय. मात्र या G8चे नेतृत्व करणारे दिगंबर कामत, मायकल लोबो आणि अलेक्स सिक्वेरा यांच्या पदरात अद्याप काहीही पडलेलं नाही. येत्या काही दिवसात त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी वर्णी लावण्यात येईल असा मेसेज दिल्लीतून आलाय. त्यातच बी.एल. संतोष यांनी गाठीभेटी आणि फोनाफोनी केल्यानं या मेसेजला सुद्धा नवा आयाम मिळालाय. येत्या काही दिवसातच गोव्यातल्या राजकारणात आता मोठी घडामोड होणार का असा अंदाज सुद्धा व्यक्त केला जातोय आणि याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला नेमकं या संदर्भात काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.